हॅलो, हा व्हिडिओमध्ये आपण आज स्पेसिफिकली मी बोलणार आहे ते म्हणजे एक्स सर्व्हिसमनच्या MPSC तील ज्या काही जागा आहेत आणि त्याचा अभ्यास कसा करायचा त्या संदर्भात. त्याचं कारण असं आहे की आपण एक सर्व्हिसमन साठीचा एक व्हिडिओ बनवला होता. त्याच्यामध्ये राज्यसभा किंवा MPSC ज्या काही जागा काढते त्याचे कशा रिझर्वेशन्स असतात किंवा त्याच्यामध्ये सवलत कशी मिळते, एज क्रायटेरिया कसा असतो, हे सगळ्या संदर्भात. आणि त्याला पूर्ण महाराष्ट्रातून भरभरून प्रतिसाद मिळाला. महाराष्ट्राच्या बाहेर सुद्धा जिथे जिथे आपल्या महाराष्ट्रातल्या जवानांची जिथे जिथे पोस्टिंग आहे तिथून हे मला कॉल आले. त्याच्यामुळे त्या कॉल्स मध्ये जेव्हा कधी आम्ही त्यांच्याशी बोलायचो त्यावेळेला त्याचं एकच हे होतं की पुढच्या वर्षी आम्ही समजा आता रिटायर्ड होणार आहोत आणि आम्हाला जर आतापासून अभ्यास करायचा आहे, कारण त्या व्हिडिओमध्ये पण मी सांगितलं होतं की MPSCचा जर अभ्यास करायचा असेल किंवा MPSC निघणाऱ्या परीक्षांचा अभ्यास करायचा असेल तर साधारणपणे आपल्याला कमीत कमी 8 ते 9 महिने किंवा 1 वर्षाचा कालावधी अभ्यास करणं गरजेचं आहे. त्याच्यामुळे त्यांचे हे जे प्रश्न होते की आमची जिथे पोस्टिंग असते त्या पोस्टिंगच्या ठिकाणी आम्हाला कसा अभ्यास करावा हे नीट कळत नाही किंवा आम्हाला मार्गदर्शन नीट मिळत नाही. त्याच्यामुळे गायडन्स ग्रुपच्या टीमनी असा एक विचार केला की आपण आता एक सर्व्हिसमॅनसाठीच एक बॅच उभी करूया, एक सर्व्हिसमॅनसाठी एक अभ्यासक्रम तयार करूया आणि त्या अभ्यासक्रमा थ्रू महाराष्ट्रातले जवान कुठेही जरी असतील, भले ते आता रिटायर्ड झाले असतील किंवा आता सर्व्हिस मध्ये असून पुढच्या वर्षी रिटायर्ड होतील, त्यांच्यासाठी एक खास अभ्यासक्रम आपण तयार करायचा. सो या व्हिडिओमध्ये मी तो अभ्यासक्रम काय आहे तो मी तुमच्याशी डिस्कस करणार आहे. साधारणपणे पुढच्या 2021, कारण 2020च्या साधारण परीक्षा आता लागलेल्याच आहेत, फॉर्म निघून गेलेले आहेत आणि अनेक लोक जे पुढच्या वर्षी ते एक्झामला अपेअर करणार आहेत, म्हणजेच त्यांना MPSCच्या परीक्षा ज्या 2021 सालासाठी असणार आहेत त्याच्यासाठी आपल्याला प्रिपरेशन करावं लागेल. याच्यामध्ये MPSCचे जेवढे काही विषय असतात त्याच्यामध्ये मुख्य परीक्षांमध्ये जे काही विषय असतात ते विषय लँग्वेज, मराठी ग्रामर असेल, इंग्लिश ग्रामर असेल किंवा ह्युमन रिसोर्स डेव्हलपमेंट असेल, ह्युमन राईट्स असतील, त्यानंतर कायद्यांचा अभ्यास असेल, त्याच्यानंतर टेक्नॉलॉजी असेल, याच्या व्यतिरिक्त दुसरे जे विषय आहेत लाईक हिस्ट्री असेल, जिओग्राफी असेल, पॉलिटी असेल, या सगळ्यांचा आपल्याला 1 वर्षभर अभ्यास करायचा आहे. या अभ्यासक्रमाच्या संदर्भात पूर्ण गायडन्स हे कसं असेल, लेक्चर्स कसे होतील, हे सगळं तुम्हाला याच व्हिडिओच्या खाली एक लिंक दिलेली आहे. त्या लिंक मध्ये ते डिटेल आपण शेड्यूल तयार केलेलं आहे. ते शेड्यूल पूर्ण मंथ वाईज आहे, डे वाईज आहे, डेट वाईज आहे. सो शेड्यूल कसं असणार आहे, तुमचा अभ्यास कसा होणार आहे, हे सगळं त्यात असेल. या बॅचचं वैशिष्ट्य असं असेल की अनेक वेळेला ज्या वेळेला तुम्ही ऑन ड्युटी असता त्यावेळेला ह्याचं जे लेक्चरचं टायमिंग असेल संध्याकाळी साधारणपणे 7 ते 9 किंवा 10 ते 11 असं, त्या टायमामध्ये समजा आपल्याला ड्युटी असेल किंवा एखाद्या ठिकाणी नेटवर्क नसेल आणि त्याच्यामुळे जर माझं एखादं लेक्चर मिस झालं तर काय, तर हे रेकॉर्डेड लेक्चर जे असतील ते तुम्हाला त्या क्षणी तिथे मिळतील. ह्या बॅच जी असेल ही आपण गुगल क्लासरूम आणि झूम या 2 माध्यमातून चालवणार आहोत. गुगल क्लासरूमच्या मदतीने तुम्हाला MPSCच्या नोट्स, क्वेश्चन पेपर्स, आपल्या टेस्ट असतील त्या किंवा अदर काही मटेरियल असेल ते गुगल क्लासरूमच्या मदतीने आणि रेकॉर्डेड लेक्चर जे असतील, जे तुमचे काही मिस लेक्चर्स होतील ते ह्या गुगल क्लासरूमच्या मदतीने तुमच्यापर्यंत पोहोचवता येतील. आणि झूमच्या मदतीने आपल्याला लाईव्ह सेशन्स करता येतील. त्याच्यामुळे ही पूर्ण साधारण 1 वर्षाची बॅच असेल. म्हणजे आतापासून जर आपण अभ्यासाला लागलो आणि आपण दोघांनी मिळून जर ही प्लॅन व्यवस्थित जर स्ट्रॅटेजी बनवली आणि त्याच्यानुसार इम्प्लिमेंटेशन केलं तर पुढच्या वर्षी जेव्हा तुम्ही रिटायर व्हाल किंवा पुढच्या वर्षी जेव्हा तुम्ही फॉर्म भराल त्यावेळेला आपण 100% या एक्झामिनेशनसाठी प्रिपेअर असू आणि मग आपल्याला जो काही कोटा दिलेला आहे, जे काही रिझर्वेशन आहे, जे काही सवलती आहे त्याचा फायदा घेऊन आपण काय करू शकतो, लवकरात लवकर आपण आपलं जे काही पद आहे ते मिळवू शकतो. त्याच्यामुळे तुम्हाला याच शेड्यूलमध्ये एक नंबर दिलेला आहे. त्या नंबरवरती कॉल करून तुम्ही तुमचे जे काही ह्या संदर्भात डाऊट असतील, ह्या व्हिडिओच्या संदर्भात जे काही डाऊट असतील किंवा त्या शेड्यूलच्या संदर्भात जे काही डाऊट असतील, अभ्यासक्रमाच्या संदर्भात डाऊट असतील ते डाऊट तुम्ही त्या फोन नंबरवरती फोन करून विचारू शकता. अभ्यासाच्या संदर्भात जर काउन्सिलिंगची गरज असेल तरी सुद्धा गायडन्स ग्रुप दरवर्षी अशा पद्धतीने काउन्सिलिंग सेशन आपण अरेंज करतो. फक्त तुम्हाला एवढंच करायचं आहे की तो जो नंबर आहे त्या नंबरवरती तुम्हाला कॉल करून तुमची अपॉइंटमेंट फिक्स करायची आहे. म्हणजे गायडन्स ग्रुपचे जे काउन्सिलर्स आहेत
ते आणि तुम्ही अशी 1 to 1 तुमची काउन्सिलिंग होईल. त्याच्यामध्ये अभ्यासासंदर्भात असतील किंवा तुमचे काही डाऊट्स असतील किंवा जे काही प्रश्न असतील ते आपल्याला सखोल तिथे डिस्कस करता येतील आणि तुमच्यासाठी एक अभ्यासक्रमाचा जो प्लॅनिंग आहे तो आपल्याला करता येईल. सो आय होप तुम्हाला हा गायडन्स बुकचा जो प्रयत्न आहे हा प्रयत्न तुम्हाला आवडेल आणि तुम्ही ह्या प्रयत्नांना गायडन्स बुकच्या यश द्या. थँक्यू.